इथं यू टर्न घेतोय आपण। हे बघा फर्स्ट गिअर टाकला, स्टेरिंग बघून घ्या, टर्न करून घ्या। नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत यू टर्न घेताना कुठल्या गोष्टीची दक्षता घ्यायची। आपल्याला जे बिगनर्स आहेत त्यांना गाडीबद्दल थोडंसं माहिती देऊ इच्छितो। जे आजकालच्या ज्या गाड्या आहेत ना ते खूपच पॉवरफुल आहेत, पॉवर स्टेरिंग आहेत, त्यामुळे ना स्टेरिंगला जास्त वळवायचं नाही। कधी पण गाडी चालवताना तुम्ही एवढंच वळवायचं, मूविंग हे दाखवेल। आताच्या व्हिडिओमध्ये आपण एकच समजून घेणार आहोत की स्टेरिंगला यू टर्न घेताना किती वेळा वळवायचं आणि सरळ चालताना कसं स्टेरिंगला स्टेबल ठेवायचं। या व्हिडिओमध्ये आपण चालवून दाखवणार आहोत। आपण एकाला ट्रेनिंग देतोय, तो परफेक्ट झालेला आहे आणि तो कसं स्टेरिंगला स्टेबल ठेवतो आणि टर्न घेताना किती वळवतो याच्यावरती लक्ष द्या। फक्त याच्यामध्ये यू टर्नला किती वळवायचं आणि केवढा गॅप देऊन वळवायचं हे सांगणार आहे, ठीक आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंट करायला विसरू नका। चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। टर्न करताना आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे एक्सलेटर द्यायचं नाही। टर्न करताना एक्सलेटर दिलं की गाडीची स्पीड वाढते। तर काय करायचं, नवीन मित्रांनो समजून घ्या, ज्यांना पण भीती वाटते काय करतात, टर्नच्या ठिकाणी एक्सलेटर देऊन टाकतात। एक्सलेटर दिल्यामुळं गाडी स्पीड पकडते आणि तुम्हाला टर्न घ्यायला जमत नाही आणि स्टेरिंग तुम्ही जी राईटला वळवलेली असते ती लेफ्टला परत वळवता, म्हणजे जी वळवून ठेवता सरळ होण्यासाठी ती परत लेफ्टला वळवता, म्हणजे रॉंग वेला वळवता स्टेरिंग। तुम्हाला स्टेरिंग दाखवतो, इथं यू टर्न घेतोय आपण। हे बघा फर्स्ट गिअर टाकला, स्टेरिंग बघून घ्या, टर्न करून घ्या, परफेक्ट। स्टेरिंग सरळ करताना बघून घ्या, स्टेरिंग कशी सरळ होते। अशी करायची, हळूहळू स्टेरिंग सरळ केली ना व्यवस्थित होऊन जातं आणि एक्सलेटरचा वापरच करायचा नाही। स्टेरिंग जेव्हा तुम्ही सरळ करायला लागता यू टर्नच्या ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्हाला क्लच दाबून उजवा पाय एक्सलेटरचा जो असतो तो ब्रेककडे आणायचा आहे आणि ब्रेक दाबायचा नाही आहे, फक्त तिथं आणून थांबायचं आहे। जेणेकरून गाडी जर स्पीड पकडत असेल तर थोडंसं ब्रेक टच करायचा असतो। आणखी एकदा दाखवतो तुम्हाला, स्टेरिंग वळवताना प्रॉपर लक्ष द्या नवीन मित्रांनो, कारण तुम्हाला यू टर्न घेताना खूप प्रॉब्लेम येतो आणि खूप लोक म्हणतात। माझं हिंदीमध्ये एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये कमेंट्स पण येतात, मराठीमध्ये चॅनल बनवा, मराठीमध्ये समजून सांगा, तर मी त्या चॅनलचा पण लिंक देऊन टाकतो आणि मराठीमध्ये पण तुम्हाला सांगतोय। परत एकदा बघून घ्या, आता फर्स्ट गिअर टाकतोय आपण आणि क्लच दाबून स्टेरिंग वळवतोय। हे बघा आता एक्सलेटरचा वापर नाही आहे, फक्त क्लचवरतीच आहे, क्लच दाबून पूर्ण वळवतोय आपण, ठीक आहे। हे बघा स्टेरिंग बघून घ्या, परफेक्ट। अशा पद्धतीने वळवायचं असतं। जे ज्यांना गाडी शिकायची असते त्यांना स्टेरिंग किती वळते लेफ्टला राईटला त्याचा अंदाज येत नाही, ते पण मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये। काय होतं, स्टेरिंग राईटला वळवल्यावर किती वेळा पूर्ण राईटला वळवल्यावर लॉक होते आणि किती वेळा लेफ्टला वळवल्यावर लॉक होते ते कळत नाही, ते पण तुम्हाला मी वळवून दाखवतो या व्हिडिओमध्ये। समजून घ्या आणि शिका आणि माझे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येत राहील, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील। फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायचे, त्याप्रमाणे तुम्हाला प्रॅक्टिस पण करायची स्टेरिंगची। परत एकदा दाखवतो, बघून घ्या। स्टेरिंग किती, आता हे राईटला लॉक केलेलं आहे आपण, आता रिटर्न करताना बघा किती राऊंड लॉक होते, लेफ्टला किती होते वळती स्टेरिंग हे बघायचं आहे। असं वळवायचं आहे, कारण स्टेरिंग वळवताना घाई होते आणि सरळ झाल्यानंतर पण तुम्ही नवीन काय करता, जे नवीन गाडी शिकतात ते लेफ्टला वळवून टाकतात, म्हणजे गाडी सरळ झालेली परत लेफ्टला जाते। तसं नाही करायचं आहे। स्टेरिंगवरती तुम्हाला गाडी सरळ दिसेपर्यंत तुम्ही वळवता, काय होतं आपली स्टेरिंग तर सरळ झालेली असते, ते स्टेरिंग सरळ झाल्यानंतर तुम्हाला कळत नाही, तुम्ही गाडी सरळ दिसेपर्यंत वळवाय बघता म्हणून ती लेफ्टला जाते गाडी सरळ झाल्यानंतर पण। त्यासाठी काय करायचं आहे, स्टेरिंग किती वेळा वळवल्यावर सरळ होते हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला। तर मित्रांनो मी आता तुम्हाला हे दाखवतो की किती वेळा राईटला वळवल्यावर पूर्ण स्टेरिंग लॉक राहते आणि किती वेळा लेफ्टला वळवल्यावर लॉक राहते। आता मी तुम्हाला दाखवतो।